आज कुशावती भोजनालय तासाच्या आम्ही आमगेल वर्षाची इतलं वोट टीम पळया होन्नावर तालुकाची टीम सर्विंग टीम आम्ही एक 1,500 लोकांना सिटिंग अरेंजमेंट केलं सा आणि बाकी सुमार एक 1,500 लोकांना बफे बी सिस्टम केलं सा. सो एक 3,000 लोक ऍट ए टाइम करत व्यवस्थित केलं सा. आम्ही सर्व रामसेवक आईला आम्ही हरवी गुरु सेवेक म्हणले एक दृष्टीने सर्व लोक काम करते साजे. दोन टीमाले बोललो कुमटा आणि सिरसी टीम मॅनेजमेंट भारी बरे असं तुम्ही गेले म्हणून सांगता असेल तर आमगे लिडरशिप बरे असं म्हणून सांगू ना कशी तुम्ही डिवाइड केलाय प्रोसेस कसं असं तांगेल प्रीतीची की त्यामुळे मेन कशी उरकी म्हणून सांगले लीडर आणि सांगेल ऐकले बेजार उठू काम सुसूत्र जेवण होता ते उठलोक त्यांनी सहकार दिता देखून हे उठू काम सुसूत्र येते असं त्या उठू श्रेय मक होत ना तंका होत हजार गट लोकांक तुम्ही मॅनेज करता असाची व्हॉलंटियर्स तुमका ऐकत असाची तुमका ऐकताची हे करताच मला सांगल्यावर तुमगे लिडरशिप बी तिथले अप्रिशिएबल असं अनुभव म्हणा रे आम्ही पनवेल अंत मागची 2008 अंत 300 लोक व्हॉलंटियर घेऊन गेलो तशी प्रतिवर्ष आमगे अंकोला लक्ष्मीनारायण मामाई देवस्थानात बी असले होड इव्हेंट येते उरता अशावन ताजी एक्सपिरियन्स आमका आणि सोम्याल पुण्यतिथी वेळार खंयच्या वेळार मुख्य जाऊन समज कंप्लीट रामसेवक म्हणजे जो सोम्यान नाव दिल्याचे ते उठू एक मतान युनिटी हंगे कसं नाही खंयचे भेदभावना युनायटेड आमगे एक म्हणून सांगत स्वाम्यान एक गोल केला हे एक सक्सेस हो कारण त्यांनी सांगले की म्हणारे ही जबाबदार तुम्ही कर काम म्हणजे कोण आहे शिष्यवर्गान आणि रामसेवकान ती तांगेल ते हे खंयच्या रीतीन पडनाशील तशी आम्ही एक मनान काम करून 7 तारखे तंगी हे पर्तगाळी मठाचे वैभव निरंतर उरतश आम्ही काम करते असं सांगचे मग खुशी आहात. प्रिमायसिस क्लीन दवरचे ಒಟ್ಟು तुमगेल जबाबदारी ಒಟ್ಟು तुमगेल अंडर असा इडी प्रिमायसिस काम पळयतर असाची पर मोदीजीन बी सांगलाय कितलं क्लीन दवरलं तुम्ही मठ आणि कशी तुम्ही काम डिवाइड केलं असा कंटिन्युअस 24 आवर्स चालू असेल से उरता क्लिनिंग केन्ना एक म्हणजे हाऊसकीपिंग मध्ये एक आम्ही डिवाइड केलाय आणि हायजेनिक आणि सॅनिटायझेशन ते 2 म्हणून डिवाइड करून घेतलं. एनएमओ मुळे चांगले का आम्हाला मुकुंदना ताण एक 40 लोक काढला त्याच्यात एक प्रमिशन विठ्ठल मंदिरात 2 राम मंदिरात 2 आणि एक ब्लॉक 2 अशा करून डिवाइड केलाय. रात्री मात्र त्यांनी एक ऑटोमेटिक 7-8 लोक उरतात नाईट ड्युटी पण मुंच स्टेज बी असा ते डॉर्मेटरी 7 डॉर्मेटरी बी असा तेवढं चांगलं अंडर आम्ही जो सांगलं ते करताय बरे टीम असतात. आम डॉर्मेटरीज जाऊ दिवसा मॉर्निंग आणि इव्हनिंग डबल पण क्लिनिंग जाता देवस्थान क्लिनिंग जाते उरता आमगे कसं जीवोत्तम सभा मंडप असा थंय बी कंटिन्युअस क्लिनलीनेस चालू उरता आम्ही इथलं स्पेसिफिक म्हळ्यार आज देवस्थानाला वत असताना एक मार्बल एक चालू बसून आशिल्लो खंय एक डाग पडले हे पडले स्प्रे करून येतो चेक करता इतलं क्लीन दवरत असत देवस्थाना तुमगेल काम आणि तुमगेल वाडचे काम सॅनिटेशन काम जावं भयंकर अद्भुत काम करत असाची.